हॅलो फ्रेंड्स, मी योगिता योग होममेकरमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप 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 स्वागत करते। सँडविच म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचंच आवडतं एकदम हेल्दी ब्रेकफास्ट बनवायला अगदी सोपं। आणि हे चीजी सँडविच तुम्ही जर एकदा बनवलं तर आय एम शुअर सर्वजण हट्ट करून तुम्हाला हे नक्कीच बनवायला सांगतील। चला तर मग आपल्या एकदम टेस्टी अशा रेसिपीला सुरू करूयात। सर्वात पहिल्यांदा आपण सँडविचची चटणी बनवून घेऊयात। तर यासाठी मी थोडीशी कोथिंबीर घेतली, छोटासा बंच घ्यायचा आहे। यामध्ये चवीनुसार हिरव्या मिरच्या घालायच्यात। तर ह्या थोड्याशा कमी तिखट आहे, सो मी 3 यूज करते आहे। यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा क्रश करून घालायचा आहे। नेक्स्ट यामध्ये थोडीशी जिरी घालायची आहे, पाव चमचा। यामध्ये मी 2 चमच बारीक शेव ॲड करते आहे, याने टेस्ट खूप छान येते। पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याऐवजी भाजकी चण्याची डाळ यूज करू शकता। अर्धा लिंबाचा ज्यूस स्क्वीज करते आहे आणि लास्टली मीठ किंवा काळं मीठ घालून यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे। याची पेस्ट बनवून घ्यायची। तर तुम्ही याची पेस्टची कन्सिस्टन्सी पाहू शकाल, अशा पद्धतीची हवी आहे। खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, ब्रेडला ती इझिली लागायला हवी। ही चटणी ना खूप अमेझिंग लागते सँडविचमध्ये। तर ही साईडला ठेवून घेऊया। नाव आपण काय करूयात, एका बाउलमध्ये सर्व व्हेजिटेबल्स मिक्स करूयात। व्हेजिटेबल्समध्ये मी घेतलेत बारीक चिरलेली काकडी, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा। तुम्ही कांद्याची साईज पाहू शकाल, अशा पद्धतीची ठेवायची आहे। नेक्स्ट यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिर्च घालायची आहे आणि लास्टली बारीक चिरलेले टोमॅटो। तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स कमी जास्त घेऊ शकता। नाव याला असं पिझ्झाचं टेक्स्चर देण्यासाठी 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे, 1 चमच ऑरिगॅनो किंवा मिक्स हर्ब्स घेतले तरीही चालेल, नसेल तर स्किप करू शकता। एवढा चीजचा स्लाइस घेतला आहे किंवा मोझरेला चीज। याचे आपण क्रश करून यामध्ये ॲड करूयात। साधारणतः 4 टेबलस्पून असतील हे जस्ट मिक्स करूयात आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। आपलं हे स्टफिंगसुद्धा रेडी झालं आहे ना, एकदम हेल्दी आणि टेस्टी। तर हे साईडला ठेवून घेऊयात। नाव मी आता ब्रेडचे स्लाइसेस घेतलेत, तर मी ॲट अ टाईम 3 यूज करते आहे। यामधला एक जो आहे त्याला आपण बटर लावून घेऊयात, जो आपण मध्ये स्टफ करणार आहोत। दोन्ही साईडनी मी मेल्टेड बटर किंवा तूपसुद्धा लावू शकता। बटर व्यवस्थित दोन्ही साईडनी ग्रीस करून घ्यायचं आहे। अच्छा, तर ही स्टेप ना स्किपेबल आहे, म्हणजे तुम्ही ही स्किपसुद्धा करू शकता। म्हणजे तुम्हाला जर मध्ये ब्रेड स्टफ करायचं नसेल तर तुम्ही तसंही करू शकता। डिरेक्टली खालचा आणि वरचा ब्रेड करून तुम्ही सँडविच बनवू शकता, तेही खूप टेस्टी लागतं। पण आपण मध्ये आज स्टफ करणार आहोत, म्हणजे हॉटेलमध्ये जसं बनवतात तसं। तर गरम पॅनवरती हे शेकून घ्यायचं आहे आणि याला क्रंची करायचं आहे। तुम्ही पाहू शकाल व्हिडिओमध्ये असा गोल्डन ब्राऊन कलर आला की मस्तपैकी हे काढून घ्यायचं आहे। नाव आता हे जे 2 ब्रेड उरलेत, तर याला एकाला आपण ग्रीन चटणी आणि एकाला टोमॅटो केचप व्यवस्थित स्प्रेड करून घेऊयात। भरपूर क्वांटिटीमध्ये लावायचं आहे, म्हणजे ते खूप टेस्टी लागतं। तर एका साईडला मी ग्रीन चटणी स्प्रेड करून झाली आहे। या ब्रेडवरती आपण टोमॅटो केचप स्प्रेड करून घेऊयात आणि जे ग्रिल केलं होतं ब्रेड त्यावरती सुद्धा टोमॅटो केचप स्प्रेड करून घेऊयात। अच्छा, तर आता काय करायचं, एका स्लाइसवरती आपण बनवलेली स्टफिंग स्टफ करून घेऊयात। भरपूर स्टफिंग घालू शकता, तुम्हाला हवी आहे। फक्त एवढं घ्यायचं लक्षात की इव्हनली ती स्प्रेड झाली पाहिजे। नाव आता चीज मी स्प्रेड करून घेते आहे, म्हणजेच खिसून घेते आहे, तुम्हाला हवं असेल तेवढं। आणि आता हे ग्रिल केलेलं ब्रेड, म्हणजे ज्या साईडने आपण केचप लावलं आहे ते साईड खाली ठेवायची आणि त्याच्या वरच्या साईडला आपण ग्रीन चटणी लावून घेऊयात। नाव यावरती पुन्हा आपण स्टफिंग भरूयात। स्टफिंग इव्हनली भरून झाल्यानंतर पुन्हा आपला मोझरेला चीज यावरती स्प्रेड करूयात। भरपूर चीज घालायचं, खूप खूप टेस्टी लागतं हे। आणि हे मेल्ट झाल्यावरती तर काय यमी लागतं तुम्हाला सांगू। जस्ट हे किसून घ्यायचं आहे, वाव मस्त। तर यावरती आता पुन्हा आपण टोमॅटो केचप ज्या साईडने ब्रेडला लावले तर ती साईड खाली ठेवूयात। नाव आपला ब्रेडही रेडी झाला आहे, तुम्ही असंही ते एन्जॉय करू शकता, खूप टेस्टी लागतं। फक्त चीज स्किप करावं लागेल तुम्हाला। यावरती आपण आता बटर लावून घेऊयात। बटरने खूप क्रिस्पी होतात सँडविच। नाव आता एका पॅनवरती मी बटर स्प्रेड करून घेते आहे अँड बटर व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं। नाव काय करायचं, ज्या साईडला किंवा ज्या ब्रेडला आपण बटर लावलं आहे ती साईड वरती ठेवायची आणि खालची साईड खाली ठेवायची, सो दॅट खालीसुद्धा व्यवस्थित बटर स्प्रेड होईल। आणि यावरती झाकण ठेवून किंवा घट्ट असं झाकण ठेवून किंवा नाही ठेवलं तरीही चालेल, पण थोडंसं प्रेस करा म्हणजे ते व्यवस्थित ग्रिल होतात ब्रेड। नाव आता काय करायचं, याला साधारणतः 15 ते 20 सेकंद असंच ठेवायचं आणि एकदम कमी आचेवरती ठेवायचं। एकदम हेवी बॉटमचा पॅन घ्यायचा त्यासाठी, सो दॅट हे मस्त होईल। एका साईडने हे परफेक्टली झालं आहे, तर आपण हे फ्लिप करून घेऊयात।
सो तुम्ही पाहू शकाल किती सुंदर आणि गोड कलर आला आहे तो. ना दुसऱ्या साईडने सुद्धा आपण असंच 15 ते 20 सेकंद याला मंद आचेवर होऊ देऊयात. नाव दोन्ही साईडने हे परफेक्टली क्रिस्पी झालं आहे, तर आपण हे सर्व करून घेऊयात. नाव हे तुम्ही पाहू शकाल किती यमी टेक्स्चर आलं आहे, खूपच मस्त आणि चीजसुद्धा व्यवस्थित असं मेल्ट झालं आहे, खूप क्रिस्पी आहे. सो हे आपण कट करून घेऊयात. एकदम जबरदस्त स्टफिंग आहे ना, खूप डिलिशियस लागतं हे रेसिपी. नक्की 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 ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आता पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा. बाय.